उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। विद्युत वाहिन्यांवर येणारी झाडं कणकवलीचे नगरसेवक अभित नाईक यांनी स्वखर्चातून साफ करून घेतली आहे। त्यामुळे झाडं पडून पावसात खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठा याची समस्या थांबणार आहे। कणकवली शहरातील शिवाजीनगर इथं जळकेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर नेहमी विद्युत तारांवर झाड पडून वीज पुरवठा खंडित व्हायचा आणि नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागायचा। त्यामुळे स्वतः माजी नगरसेवक नाईक यांनी स्थानिकांना विश्वासात घेऊन झाडं स्वखर्चानं तोडून घेतली आहे। त्यामुळे स्थानिक नागरिकांनी यावेळी नाईक यांचे आभार मानलेत आणि नागरिकांच्या सेवेसाठी आपण नगरसेवक असलो नसलो तरी नेहमी उपस्थित राहणार असल्याचं सांगितलंय। यावेळी ग्रामस्थ बैराम आडेलकर, मिलिंद वालावलकर, नितीन नाईक, दिवाकर मुरकर, महेंद्र मुरकर, नंदकिशोर गुरसाळे, सत्यविजय चिंदरकर, संजय कांबळे उपस्थित होते। माजी नगरसेवक अभित नाईक यांनी या ठिकाणी पावसाळ्यापूर्वी नियोजन म्हणून या ठिकाणी जी झाडांच्या फांद्यामध्ये येऊन लाईट जाते त्याचं आताच नियोजन करून काम फांद्या तोडण्याचं काम आता सुरू चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि लोकांनासुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य आहे। त्याच्यामुळे फांद्या आणि ज्यांच्या झाडं आहेत ते सुद्धा पालक आपण स्वतः या ठिकाणी ह्या फांद्या तोडवा असे त्यांना सहकार्य करतायत। या ठिकाणी सुद्धा याच्यापूर्वी त्यांनी स्ट्रीट लाईटचं कामसुद्धा चांगल्या प्रकारे केलेलं आहे। म्हणजे प्रत्येक कामं तुम्ही सांगा, सरकार तुमच्या दारी, त्याप्रमाणे स्वतः आमच्या घरी येऊन हे काम करायचं आहे आणि काय काम असले तर सांगा असे ते सांगत असतात। तर त्याने ह्याच्यापुढे सुद्धा आपण असं सहकार्य केल्यानंतर जी उर्वरित कामं आहेत ती हे चांगल्या प्रकारे पार पडते। धन्यवाद। अभित नाईक हे माजी नगरसेवक आहेत आणि नुसते नगरसेवक नाही ते तर शिवाजीनगरमधले लोकप्रिय नगरसेवक आहेत आणि हे सगळं मान्सूनपूर्व सगळी डागडुजी ते स्वतःच्या खर्चातून करत आहेत आणि गेली 20 वर्षामध्ये या भागामध्ये कोणी लक्ष दिलं नव्हता। ते स्वतः जातीनिशी ते येऊन अतिशय तळमळीने आणि सर्व लोक त्या समवेत लोक आहेत, तो एकटा करत नाही आहे, लोक त्या समवेत सगळे आहेत आणि त्याला सगळ्या लोकांची साथ आहे आणि एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी ते करत आहेत। तरी कित्येक वर्ष हा भाग असा राहिला होता, परंतु नगरसेवक नसतानासुद्धा एक धडाडीचा कार्यकर्ता, इथलं एक नेतृत्व, कणकवलीचं संपूर्ण आहेच तो, पण शिवाजीनगरचा लाडका नगरसेवक म्हणून तिथे त्याची गणना केली जाते आणि म्हणून हा पावसाच्या पूर्वसंध्येला मान्सूनपूर्व भागामध्ये या ठिकाणी अभित नाईक हे स्वतः जातीनिशी लक्ष घालून या ठिकाणी सगळं आढावा घेत आहेत, काम करत आहेत, पाठपुरावा करत आहेत आणि बघा या ठिकाणी सगळे लोक उभे आहेत, ग्रामस्थ उभे आहेत, लोक बघत आहेत, लोक स्वतः सौक्ष या ठिकाणी येत आहेत, सहकार्य करत आहेत आणि आम्हाला खूप बरं वाटतं, धन्यवाद वाटतं आणि एक चांगला नगरसेवक मला वाटतं पुढील काही वर्षात तो नगराध्यक्ष पण होईल। या ठिकाणी चांगलं काम करतो आहे आणि हे काम स्वतःच्या फंडातून करतो आहे, म्हणजे कोणाची वाट बघत नाही तो, हे त्यातलं वैशिष्ट्य आहे आणि सगळ्या लोकांनाच बरोबर घेऊन काम करतो आहे, हे त्याचं वैशिष्ट्य आहे। गेली 5 वर्षापूर्वी मी इथे निवडून आलो। जळकेवाडी, शिवाजीनगर, परबवाडी हा माझा प्रभाग आहे। गेल्या 5 वर्षात मी एकच काम केलं की माणसं जपण्याचं काम केलेलं आहे आणि माणसं जपताना त्यांच्या ज्या काय अडीअडचणी, मूलभूत सुविधा आहेत त्याकडे जास्तीचं लक्ष देऊन त्यांना पूर्णपणे सोयीसुविधा पुरवण्याचं प्रयत्न मी केलेले आहेत। त्याचप्रमाणे निवडून आल्यानंतर बरीच कामं, शिवाजीनगरचा रस्ता असू दे, जळकेवाडीतला रस्ता असू दे, शाळा नंबर 5 असू दे, त्याच्यानंतर परबवाडीतली काही कामं असू दे, त्यानंतर स्ट्रीट लाईट असू दे किंवा इतर वैयक्तिक लोकांची कामं ही जातीनिशी मी करून घेतलेली आहेत आणि आमचा कार्यकाल संपला म्हणून माझं सामाजिक कार्य हे काय संपणार नाही नसून माझं अविरत कार्य राहणार आहे। नगरसेवक झालो म्हणूनच काम केलं असं नसून गेल्या 20 वर्षात लोकांशी मी निगडीत राहून लोकांची मी कामं केलेली आहेत आणि ह्यावेळी 5 वर्ष लोकांनी मला संधी दिली आपली सेवा करण्याची। त्या पद्धतीने लोकांचा सेवक म्हणून मी काम केलेलं आहे आणि ते सेवा करताना माझे मित्र नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी मला वेळोवेळी प्रत्येक सहकार्य केलं, निधीच्या बाबतीत म्हणा किंवा इतर कुठचीही कामं मंजूर करण्याबाबतीत। एक मित्र म्हणून म्हणा किंवा एक गावचा प्रथम नागरिक म्हणून समीर नलावडे यांनी मला पूर्ण सहकार्य केलेलं आहे आणि आमच्या ह्या सर्वांच्या माध्यमातून ही कामं मी केलेली आहेत। स्ट्रीट लाईट गेल्या 20 वर्षात ह्या जळकेवाडी रोडला नव्हती, आज या रस्त्यावरून शिवाजीनगरच्या रोडवरून कुठलीही महिला रात्री 12 वाजता सुद्धा
एकटी जाऊ शकते असं वातावरण आपण निर्माण केलेलं आहे. आणि प्रामुख्याने ह्या शिवाजीनगर ह्या भागातली जळकेवाडी परबवाडी ह्या भागातल्या लोकांना एक विश्वास निर्माण झाला आहे की माझ्याकडून अपेक्षा निर्माण झाल्यात की हा एक काम करू शकतो. मी त्यांना पूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न करतो. त्याचंच एक प्रतीक म्हणून गेली 20 वर्ष ही जळकेवाडीतली झाडं होती, प्रत्येकाच्या मालकीची झाडं आहेत. त्या मालकीच्या झाडांमध्ये कोण हात लावणार हा एक मोठा प्रश्न होता. कोणतरी नाराज होतील, कोणतरी काय म्हणेल. पण गेली 20 वर्ष हा लाईट दर पावसाळ्यात कमीत कमी 20 ते 50-25 वेळा गेली तर पूर्ण शहराची लाईट बंद व्हायची. म्हणून मी ह्या स्थानिक आडेलकर गुरुजी असतील, मुरकर रावसाहेब असतील, मुरकर सर असतील, गुरसळे असतील किंवा इथले जमीन मालक आमचे मित्र मिलिंद केळुसकर, मिलिंद वालोलकर, त्याच्यानंतर नितीन नाईक, ह्या सर्वांना मी विश्वासात घेऊन त्यांना एकच संकल्पना सांगितली की हे आपण केलं तर आपण कायम बिनधास्तपणे रात्री झोपू शकतो. हे सर्वांना माहीत आहे. ह्या भूमिकेतून ह्या सर्वांनी मला एकमताने निर्णय दिला की तू अभित कामाला लाग, आम्ही तुझ्या सोबत आहोत. त्याचंच एक उदाहरण म्हणून आज ह्या शिवाजीनगरमधली सर्व मान्सूनपूर्व झाडी तोडून फांद्या तोडून एक ह्या लोकांना एक विश्वास दिलेला आहे की येणाऱ्या पावसाच्या दिवसात लाईट पूर्ववत कशी राहील ह्याचा एक मी प्रयत्न केलेला आहे. ह्या लोकांनी मला गेल्या 5 वर्षात उत्तम प्रतीचं सहकार्य केलेलं आहे. मी कोणालाही नाराज केलेलं नाही आहे आणि असंच सहकार्य ह्या लोकांचं भविष्यातल्या काळात राहावं. मी नगरसेवक असो किंवा नसो, मी ह्यांच्या अडीअडचणींना ह्याच्या आधीसुद्धा आलो, ह्याच्या पुढेसुद्धा धावून जाणार ही मी ख्याती देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.